नमस्कार, मी राजू केशव शेवाळे, मुक्काम चिंचोडी, पोस्ट वडगाव, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथील शेतकरी आहे। त्याचप्रमाणे माझ्याकडे 3 एकर संपूर्ण शेती आहे। त्या शेतीतल्या 20 गुंठे क्षेत्रावर मी शेवग्याची लागवड अगोदर केलेली होती। मात्र नैसर्गिक वातावरणामुळे आणि आपत्तीमुळे तो शेवगा खराब झाल्यामुळे तो काढून टाकला मी आणि त्यानंतर जमिनीची व्यवस्थित नांगरट करून घेतली आणि चिवचिव ह्या वांग्याच्या व्हरायटीचं बुकिंग केलं नर्सरी येथे आणि त्यानंतर जमिनीची मशागत नांगरट करून घेतली, शेणखत पांगवलं आणि नंतर बेड पाडून घेतले। साधारण 4 फुटावर एक बेड अशा पद्धतीने बेड पाडून घेतले व त्याच्यानंतर 21 दिवसानंतर ज्यावेळेस रोप आलं त्यावेळेस बेड भरून घेतले, रासायनिक खतं 10-26 टाकून आणि मायक्रोन्यूट्रन टाकून साधारण 1.5 फुटावर एक झाड याप्रमाणे त्या 20 गुंठ्यात 2000 वांग्यांची लागवड करून घेतली। आता पाणी व्यवस्थापन करण्यासाठी याला ठिबकच्या नळ्या अंतरलेल्या आहेत आणि रोज साधारण अर्धा तास याला पाण्याची आवश्यकता राहते। त्याच्यामुळे याला पाण्याची जास्त गरज तशी लागत नाही आणि उन्हाळ्यासाठी पीक फार छान आहे। रोगाला पण याचा कमी प्रादुर्भाव होतो। साधारण अमावस्येला अंडीनाशकाची फवारणी केल्यानंतर अळीचा सुद्धा प्रादुर्भाव होत नाही। पीक वाढीसाठी आम्ही अधूनमधून साधारण 8 दिवसाच्या अंतराने 052 34 13 40 13 असे आलटून पालटून खतांचं ड्रिचिंगमधून 1 किलो असं देत राहतो। फुलांची सेटिंग होण्यासाठी याला आम्ही कॅल्शियम आणि बोरॉनचं ठिबक सिंचनमधून दर 15 दिवसाला 1 किलो कॅल्शियम आणि 250 ग्रॅमचं बोरॉनचं याच्यातून ड्रिपमधून देतो आम्ही आणि त्याच्यानंतर फवारणीतून सुद्धा 15 दिवसामधून त्याला हायड्रोप्रो नावाचं औषध मिळतं, ते कॅल्शियम आणि बोरॉनचं। त्याचा स्प्रे घेतल्यानंतर फुलांची गळ होत नाही आणि जास्त प्रमाणे फुलं बागतात आणि मग उत्पादनात फळाला चकाकी येऊन मॉलला सुद्धा त्याची मागणी गुणवत्ता चांगल्या प्रमाणात निघते। उष्ण तापमानात याच्यावर साधारण लाल कोळी या कीटकाचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात होतो, तर त्याच्यासाठी दमन 47 हे बायो केमिकलचं औषध आम्ही फवारणी घेतो। त्यामुळे त्याला 15 दिवसापर्यंत तरी त्याचं व्यवस्थित नियोजन होतं आणि बाकीचं करपा वगैरे याच्यासाठी साफ पावडरची फवारणी दर 15 दिवसांनंतर घेत असतो। चिवचिव वांग्यावरती पांढरी माशी आणि मिलीबगचा प्रादुर्भाव होतो, त्याच्यावरती आम्ही लालसर गोल्डचा फवारणी घेतो, त्याने त्याच्यावरती कंट्रोल होतं पांढरी माशी आणि मिलीबगचं। त्याचं काय प्रमाण? 1 ग्रॅम प्रति लिटर। 1 ग्रॅम प्रति लिटर त्याचा घ्यायला लागतं। लागवड केल्यानंतर त्याला साधारण कीटकनाशक बुरशीनाशक याची फवारणी केल्याच्यानंतर 60 दिवसांनी ते पीक काढणीला तयार झाले। चिवचिव वांग्याला मॉलला मागणी असते, रोज 100-150 किलोची मागणी असते। मग आम्ही सकाळी लवकर येऊन मिसेस वांगी तोडून त्याची प्रतवारी करून देते व आम्ही ते मॉलला तो माल 11 वाजेपर्यंत पोहोच करतो। चिवचिव हे एक पीक शेतकऱ्यांना 12ही महिने घेता येतं। ज्यावेळेस आम्ही लागवडीची सुरुवात केली पहिल्यांदा 9-10 वर्षापूर्वी, तर त्यावेळेस 12ही महिने हे पीक लागवड करत होतो आम्ही आणि आजूबाजूच्या शेतकऱ्यांना सुद्धा छोट्या मार्गदर्शन करून असं सर्वांनी एकमेकाला सहकार्य करून याचं नियोजन केलेलं आहे। त्यामुळे सर्वच शेतकऱ्यांना कमी मजुरीत याचा भरपूर फायदा होत आहे। थंड वातावरणात याच्या फुलांची बाधा कमी होते आणि किडीचा प्रादुर्भाव जास्त होतो। त्यामुळे त्यावेळेस जर त्याचं नियोजन केलं तर बाजारभाव साधारणतः 40 रुपये किलोपर्यंत सुद्धा मिळतात आणि त्यावेळेस सुद्धा शेतकऱ्यांना भरपूर नफा याच्यात मिळतो आणि साधारणपणे इतर वेळेस ज्यावेळेस जास्त याचं गळीत निघतं त्यावेळेस साधारणतः कमीत कमी 15 रुपये प्रति किलो तरी याचा दर राहतोच। त्यामुळे शेतकऱ्यांना हे कमी खर्चात एक बऱ्यापैकी उत्पन्न देण्यासारखं पीक आहे।